गणपतीला ते फुल आवडतं. आज फुलं तोडायचा कार्यक्रम आहे का? राऊंड मारतोय जरा जेवण बनवेपर्यंत. आज माझा उपवास आहे ना. आपल्या काकीला काकी आले दोघी. आता काकी काय करतात आहे चला. आज काकींना जेवण बनवायला त्यांच्या पद्धतीने. पण आज काकींना काय जेवण बनवायला बोलवलंयस? बघूया काकी काय बनवतात आहे. आज उपवास आहे ना माझा. जेवण बनवायचं आहे. तिघांनी काही ना काय बनवून दाखव. काकीनी पण, काव्यांनी पण आणि वहिनींनी पण काहीतरी बनवून दाखवायचं. बघूया काय बनवतात. तिघांनी वेगवेगळं. लाईटी लावा किचन मधले. या तुमचं पण वेलकम. पहिल्यांदाच आले. हो वहिनी पहिल्यांदाच आले. हां काकी आलेल्या. जेवण चांगलं होते म्हणून कारण राहते देवाला म्हणतात गणपती बाप्पा आमचं जेवण चांगलं होऊ दे. नमस्ते. आज माझा सोमवार उपवास आहे म्हणून काकीनं म्हटलं आज मला जेवण बनवायला या. पण ते आले. आता आम्ही तिघी मिळून जेवण करतोय. ते त्यांची सून आहे काकींची. तिकडे आणि तांदूळ ते आपल्याकडे पहिल्यांदाच आले. एवढं जवळ असून ते आलेले नाहीत ना. आज म्हटलं येऊ दे. आता बघा कसं बनवतो आम्ही तिघी जणी मिळून. तेल ओतलंय. तेल टाकलं की जिरं मोहरी घालणार. चवळी बटाट्याची भाजी बनवतात. ही आपली जाडी चवळी आहे ना तुला दाखवती. ही जाडी चवळी भिजत टाकलेली ही. आणि ते बटाटा एक रात्र भिजत टाकले. बटाटे किती आहेत? बटाटी 2 आहे छोटी छोटी. पण तुम्ही ते काय करताय? ते तांदूळ होते म्हणजे एका साईडला भात होईल ना पटकन. बरोबर. मोहरी टरली की लसूण. काकी भाजी कशी बनवतात बघ. तू काय करते इकडे? मी कशी भांडी घासलेली ना ती लावते जरा अडचण जातो असं होते ना. लसूण झाली आता कांदा घालते. कांदा आपण किती घेतलाय? कांदा अर्धा घेतलाय. गॅस फुल आहे. आता टोमॅटो टाकते भाजीला. तुम्ही काव्याला ओरडता कशी जरा दाखवा. हळद. मसाला बघा वहिनी तुम्हाला म्हणजे तुमच्या पद्धतीने बनवा. होय पण ते तिखट तुम्हाला नाही ना म्हणजे एकटा राहायचं आहे. होय. किती घालू? टाका 1 कप बस ना. चवळी बटाटे फोडणीला टाकते. आता इथे आपण काय करतोय? आता इथे वरण बनवतो. वरण तेल ओतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. मोहरी जिरा टाकले. हे आता लसूण टाकले ना आपण. थोडीशी हळद. आता हे वरण घालते. आता काय टाकतं तुम्ही? थोडं मीठ टाकते. कुठली भाजी ना? खोबरं टाकलंय वरती आणि मी असं हे करून ढवळून झाकून ठेवते. आता खोबरं टाकलं म्हणजे भाजी शिजल्यावर काकी खोबरं टाकतात. आता खोबरं टाकून आहे ना 2 मिनिटं झाकण मारून ठेवायचं. आपली भाजी रेडी होईल. खोबरं टाकून शिजेल. आता इथे बघा आपण काय काय बनवलं. डाळ बनवली, भाजी बनवलं, भात बनवलं. आता आपण भजी बनवणार आहे. भजी कसली बनवायची आपल्याला? ओव्याच्या पानाची भजी बनवायची. तुमच्याकडे झाड आहे ते ओव्याचं पान. ते तोडून आपल्याला भाजी बनवायची. दाखवा आपल्याला. चल तू पण खाऊया. आता हे आपलं घर आणि हे काव्याचं घर बघा. हे ओव्याची पानं ना? ओव्याचे झाड आहे. मी ओव्याची पानं काढते. आता खास भजी बनवण्यासाठी शेफ बोलवलेत. ओव्याच्या पानाची भाजी. ओव्याच्या पानाची भजी. मसाला नाही टाकायचा त्याच्यात. मसाला नाही टाकायचा. आता इकडे ये. त्या वरणात खोबरं आणि कोथिंबीर घालते ना. बेसन भिजायला टाकते भजीसाठी. ओव्याची भजी. ओव्याच्या पानांची भजी.
बघा हे असे तोडून आणलेले आहेत. धुवा पाहिजे तर आणखी हा एकदा धुवायला होतील. हळद टाकलेली आहे, आता मीठ टाकायचं चवीनुसार. आता या पिठामध्ये तू मीठ हळद आणि पीठ आहे ना, मग त्याच्यामध्ये तू मसाला का नाही टाकला? ही ओव्याची पानं आहेत, त्याला तिखट पण असतं ओव्याचं. अच्छा हा. त्यामुळे मसाला नसला तरी चालतो. बरोबर. हे बघा असे पानं आपण धुवून घ्यायचे सर्व आणि याचं पीठ आपण बनवून ठेवलेलं आहे. हे वरणामध्ये खोबरं टाकलं आहे, थोडी कोथिंबीर टाकली आहे. हे आपलं हे वरण पण झालं ना. आता बघ तिथे तेल तापलाय, भजी बनवते ओव्याच्या पानाची. तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता ती भजी तळते. पानं असे हे करून हे आतमध्ये ते टाकलेलं आहे. पानं पूर्ण पूर्ण भिजवायचे ना आपल्याला त्याच्यात. पूर्ण भिजवायची. अरे अशी टाकायची. काय म्हणता तुम्ही? पोटात वगैरे दुखला तरी पानं खाल्ली तरी चालतात. ही वाली ओव्याची अशीच खायची. अशीच खायची. म्हणजे ते चव कशी असते त्याची? चव तिखट असते त्याची. तिखट असते का? ओवा आपण खातोय हा. ना, ओव्याची चव असते. ओव्यासारखीच लागतात. ओव्यासारखीच लागतात ती. म्हणून त्याची भाजी वगैरे करून खाल्ली हा. तब्येतीसाठी चांगली असते. म्हणजे ओव्याच्या पानाची भाजी. पण आम्ही आज भजी बनवतोय. भाजी बनवतात. बघा इकडे आमची भजी झालेली आहे. अशी भजी बनवायची बघ ओव्याची, किती मस्त फुलली आहे. ओव्याच्या पाण्याची. पाव टाकली की वडापाव सारखे खायला होईल ते. हा, अशी सर्व भजी करून पाव, घेते. भजी पाव. असं. आणि अजून एक औषध पण आपल्याला भेटलं. पोटात दुखायला लागलं की ही ओव्याची पानं खायची, तोडायची आणि धुवून खायची. धुवून खायची. ओव्याची पानं बघून ठेवा, म्हणजे तुम्हाला कधी दिसली तर हा, अशी. ते ओव्याची पानामध्ये अजवाईन बोलतात त्याला. अजवाईनचं झाड. जरा जाड पान आहे. हा पानं जाड असतात. पानं झाड असतात. जाड आहे. मला हे बॅटर जास्त लागत असेल ना याला. हेच पीठ जास्त लागते. आता इथे बघा आपल्या भज्या बनतात इकडे एका साईडला. आणि मम्मी तू तिथे काय बनवतेस? इथे मी शिरा बनवते थोडा नैवेद्यासाठी. आपल्याला गाईचं पान द्यायचं आहे ना, आपल्या इथे घरी आता गाई पण आहे ना ह्यांच्याकडे. हा. ते शिऱ्यामध्ये काय काय टाकलंयस तू? शिऱ्यामध्ये आता मी एकदम झटपट शिरा बनवते. झटपट. हा, पाणी घेतलंय त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये शिरा बनवते मी आज. पाणी, साखर, घी टाकलंय, तूप टाकलंय आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकायचं आहे. त्याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि रवा टाकायचा. आणि रवा हा भाजलेला रवा आहे, भाजून रवा ठेवलेला आहे. कांदा भजी असती ना तर ती कधीच तळून झाली असती. बटाट्याची पण झाली असते. हा, बटाट्याची पण भजी तळून झाली असती. पण ही ओव्याची पानं आहेत ना, ती जाड असतात, ती आतून भाजायला वेळ लागतो. हो बघितलं मी हातात घेऊन. जाड होते. कमी गॅसवर ती तळून काढायची. हे लक्षात ठेवा, नाही तर लगेच काढाल ती होणार नाही. म्हणजे पानं कच्ची राहणार. हो. छोटू काव्या काय घेऊन आली? कशासाठी? दा. काय काकी काय करून आलात? मेकअप बिकअप? मेकअप नाही रे बाबा, चहा गेला. चाय टॉनिक. टॉनिक पानांना पाऱ्याने पाटतात ती. आता सुरुवातीला काय तुम्ही वाढताय? भात. भात. ते तिकडे कढईमध्ये शिरा आहे. हे शिरा. शिरा अशी गाय शिरा हे सर्व खातात मम्मी? हा, सर्व खातात. गाई सर्व खातात. सर्व खातात ना? मुंबईला किती लाईन लागायची, म्हणजे जास्त व्हायचं ना, मग ते लोक ओरडायचे मग. हा. हो ना? हे आपलं ताट रेडी झालं ना? हा, रेडी झालं. आता त्याच्यावर एक काम करा, हळद कुंकू लावा. हळद कुंकू ठेवायचं. हळद, पिंजर, तांदूळ, हे गायचं ओके झालं. गायचं पान. ओके. हा, चल. तुम्ही पडला. चल. आज माझा सोमवार आहे ना, आणि गाय पण आपली जवळच आहे ना. मी गायला पहिला पान देते. मुली घातली काय?
इथे ठेवा खाली. नाही तर ते खायला देणार नाही दोघे. पाठी दुरी आहे हा. असं गायीने का खाल्लं पाहिजे असं नैवेद्य मी प्रश्न विचारतो. पुण्य चांगलं असतं. चांगलं म्हणजे आपल्या हा 33 कोटी देवांना जसं निवेद दाखवला जातो ना गायला दाखवला की 33 कोटी देवांना पावला. पावलं. अरे वा. शेवटी प्राणीच्या पोटात गेलं मम्मी ते तर एक पुण्य प्राण्यांच्या. या दोघांनी घेतलं की टेस्ट केली. आता इथे आमचा नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता जर आमच्या पाहुण्यांना शिरा शिरा देते, गरम गरम शिरा खायला चांगला ना. गरम गरम शिरा खूप छान वाटतं मी खायला. आपण आरामात घेऊया नंतर. आपला उपवास सोडूया आरामात. हा. आपल्या उपवासामुळे कोणत्या माणसाचं मन दुखवायचं नाही, पोट मारायचं नाही मम्मी. बरोबर. बरोबर ना. तुझा उपवास आहे म्हणून तू लेट छोटी देशील. आहे अजून. छोटी पण आहे ना त्याच्यामध्ये. आपला उपवास आहे ते लेट करायचा आपण. हा. तिचा नवरा काय शिरा कोण आहे घरात? इकडे नाही, त्याला देते घरी. काकीने काय दाखवलं आम्हाला बोलता बोलता. आंबा. रायवड. हा रायवळ ना तुमच्या झाडाचा ना. या झाडाचा या समोर. हे बघा समोर बघा झाडाला जे आंबे तो लागलेत ना. मागचा पिक्का होता दिला तो. हा झाड पिका बघा. हा किती पिका आहे ना? हा, फरक बघा. हे आपल्या आंब्याचं झाड. आंब्याचं झाड. झाडाचा आंबा. झाडाचा आंबा. आंब्याचं झाड. बरोबर. आणि ती प्लेट. ये बाय बस. इथे आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. ओव्याच्या पाण्याची भाजी, शिरा, चवळी बटाट्याची भाजी आणि वरण भात पापड. लोणचं नाही घेतलंय आणि तिला लोणचं आवडत नाही. हा म्हणून लोणचं नाही घेतलंय. आता तुम्ही तू टेस्ट करून सांग कशी झाली. आणि उपवास सोड. पाणी हे केलंस ना तू गोल. हा गुळ पाणी सोडलं ना. या तुम्ही पण घ्या खायला. घे असं काय जेवायला घे. बाबू तू पण जेव. वरण तर एकदम मस्त झालाय, छान झालाय. भाजी पण मस्त झाली आहे. आणि भजी बनवणाऱ्याने भजी कशी बनवली. भजी पण मस्त झाली आहे. कुरकुरीत ना. आणि छान वाटतं ना ते ओव्याचं खायला. हम्म. अशाच प्रकारे भात भाजी डाळ भजी तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कळवा आज कमेंटमध्ये. वेगळं वाटलं काहीतरी, म्हणजे दुसऱ्यांनी बनवलेलं. टेस्ट वेगळी वाटते ना. मी पण जेवलं तर टेस्ट वेगळी वाटते. उपवासाला चांगलं वाटलं. आमच्यातर्फे तुम्हाला थँक्यू. काव्या तुला पण थँक्यू. आता तुमचं नाव. तुमचं नाव. बनवलेलं आहे. आता तुम्हाला एक प्रश्न करतो. आता तुम्ही तर पूर्ण व्हिडिओ बघितला ना तुमचा. कसं वाटलं तुम्हाला तुमचा व्हिडिओ. छान वाटला. मस्तच आहे. अगदी पूर्ण गावाकडे असतं ना तसं आहे आमचं. तसं वाटलं ना तुमचं घर. मी बोललो ना तुमचं घर कसं गावातलं वाटतं. बोलतात ना, हे नको दाखव ते नको दाखव. पण ते कसं वाटतंय? पण ते छान वाटतंय. छान वाटतंय. ते रूम आपले, ते रूम आपले चांगले वाटतात ना. छान वाटले. मस्त वाटले. थांबा ते खरंच छान आहे. हसू द्या त्यांना पहिलं. हे पडली इकडे बघ. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. तिकडे बघ, तिकडे बघ काय चाललंय. असं बस. लाईव्ह रेकॉर्ड झाली ती. बघ, तू पदर घेतलास आईच्या डोक्यावर. हा बघ काय. आणि तू वरती आईने पदर कशाला घेतला. आता तुम्ही पण फेमस झालात. हो. आमची काव्या पण झाली. काव्या पण झाली. स्ट्रॉंग आहे. पडली तर रडली नाही ती. रडली नाही रडत आमची काव्या. तुम्हाला आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला. आमचं काकीने जेवण बनवलंय. काकीने आणि काकीच्या सुनेनी जेवणाला मला मदत केली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आता तुम्हाला वाटत असेल की काकींची सून बोलत नाही. ती माहितीये पहिल्यापासूनच ती जरा आणि घरातनं बाहेर नसते ना. आम्ही आज बोलून आणले मुद्दाम. नंतर आली तर ती बोलेलच. तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आज काकी तर टीचर वाटतात. काकी टीचर चष्मा झाले, चष्मा लावून. हा